Now in this video, in the second video of great scientist, we are going to, he came across with Thomas Edison. Now what was Thomas Edison and what did he invent of? थॉमस एडिसनने कशाचा शोध लावला आणि ते काय होते? थॉमस एडिसन ऑल्सो वॉज वन ऑफ द ग्रेट सायंटिस्ट आणि ही इन्व्हेंटेड बल्ब, लाईट. थॉमस एडिसनने बल्बचा शोध कसा लावला ते पाहू. आणि हाऊ डिड ही केम अक्रॉस ही दॅट इज हू? मायकल फॅरेडे. That day in 1820, years later, across the Atlantic Ocean in the USA, United States of America, the same work enabled Thomas Edison to produce the first consistent light bulb. Light bulbचा शोध याने लावला. That day in 1812, Faraday was spellbound by Davy's lecture. Spellbound, that is attracted, आकर्षित होणे. He kept talking notes about the mysterious force of electricity fluid. He was so engrossed. To be engrossed, write down the phrase. To be engrossed means to busy. मग्न होणे, गर्क होणे, मग्न होणे किंवा गर्क होणे. In the lecture means speech, भाषण, that he forgot to applaud with the rest of the crowd. तो विसरून गेला. When he went back, his notes were so comprehensive that he bound them into a book, meaning to gift it Davy someday. Faraday decided that day that he didn't just want to sell books. फक्त पुस्तक विकणे हा त्याचा उद्देश नव्हता. ही वॉन्टेड टू बी अ ग्रेट सायंटिस्ट. म्हणजे मायकल फॅरेडे, इट वॉज नॉट मोटिव्ह ऑफ और पर्पज ऑफ फॅरेडे टू सेल बुक ओनली, बट द अनदर पर्पज वॉज टू बिकम अ ग्रेट सायंटिस्ट, गुड इनफ टू राईट हिज ओन बुक. स्वतःचं पुस्तक लिहिता आलं पाहिजे. डेव्ही बिकेम हिज रोल मॉडेल. अनदर हू बिकेम हिज डेव्ही रोल मॉडेल, दॅट इज फॅरेडेज रोल मॉडेल. डेव्ही बिकेम हिज रोल मॉडेल. बट देअर वॉज अ प्रॉब्लेम. व्हॉट वॉज प्रॉब्लेम? ही डिड नॉट हॅव द सोशल स्टेटस. परंतु डेव्ही बिकेम हिज रोल मॉडेल, बट देअर वॉज अ प्रॉब्लेम. ही डिड नॉट हॅव द सोशल स्टेटस, मनी और द एज्युकेशन टू पर्पज सायन्स. परंतु त्यांना काय नव्हतं? सामाजिक दर्जा नव्हता. दे हॅव नो मनी, दे हॅड नो मनी, दे हॅव नो सोशल स्टेटस, अँड इट वॉज द मेन प्रॉब्लेम कम इन द वे ऑफ डेव्ही. फॅरेडे थॉट इट वुड बी अ वंडरफुल इफ डेव्ही बिकम हिज मेंटर. जर डेव्ही आपला मेंटर झाला तर फार चांगलं होईल. बट डेव्ही डिड नॉट ॲग्री इनिशियली. परंतु तात्काळ डेव्हीने काही परवानगी दिली नाही. फॅरेडे वॉज नॉट डिजेक्टेड. डिजेक्टेड मीन्स टू बिकम नर्वस. डिजेक्टेड मीन्स टू बिकम नर्वस और सॅड और अनहॅपी. परंतु ते उदास झाले नाही. ही जस्ट केप ट्राईंग. त्याने आपले प्रयत्न चालू ठेवले. डेस्टिनी आपलं दैव, नसीब, had a strange plan in store for him. A few years later, काही वर्षानंतर, a chemical explosion happened inside डेव्हीज लॅब. आणि काय झालं? डेव्हीच्या लॅबमध्ये काय झालं? एक दिवस हॅम्फ्रे डेव्हीच्या लॅबमध्ये एक रासायनिक स्फोट झाला. एक्सप्लोजन म्हणजे स्फोट. आणि स्फोट झाल्यामुळे लॅब अँड ही वॉज टेम्पररी ब्लाइंडेड. आणि तात्पुरतं त्यांना अंधत्व आलं. कोणाला अंधत्व आलं समजून घ्या. डेव्ही गॉट टेम्पररी ब्लाइंडनेस. ही नाऊ नीडेड अन असिस्टंट विथ अन एक्सलंट मेमरी टू हेल्प हिम. आणि मग त्यांना कशाची गरज होती? एक चांगला सहकारी की ज्याची विच हॅज अ स्ट्रॉंग मेमरी, ज्याची बुद्धी चांगली असेल. ही वॉज रिमाइंडेड ऑफ फॅरेडे अँड डिसाइडेड टू हायर. ही वॉज रिमाइंडेड ऑफ फॅरेडे म्हणजे फॅरेडेला आठवण करून दिली. त्याला फॅरेडेची आठवण झाली. दॅट अँड डिसाइडेड टू हायर हिम
ॲज हिज सेक्रेटरी, आणि म्हणून आपण त्याला सेक्रेटरी म्हणजे सचिव म्हणून ठेवू शकतो. डेव्ही नेवर बिलिव्ड फॅरेडेज कुड डू एनिथिंग इन द फील्ड ऑफ सायन्स गोईंग बाय हिज सोशल स्टेटस अँड एज्युकेशन. शिक्षण नाही, सामाजिक दर्जा नाही. हाऊ इट इज पॉसिबल फॉर मायकल फॅरेडे टू बिकम अ सेक्रेटरी ऑफ Humphrey Davy. He therefore dismissed Faraday's aspiration and advised him to stick to book pointing. आणि सांगितलं बाबा हे काही तुला जमणार नाही, तुझं बुक पॉइंटिंगचं काम सुरू कर. बट फॅरेडे वॉज relentless. He was very dignified. He was very excited. He worked day and night. Day and night means 24 hours. रात्रंदिवस काम केलं. And it is said that there is no greatness without crime. It means टाकीचे गाव सोसल्याशिवाय देवपणी येत नाही. That's why they are called great. Day and night and learned as much as he could about Davy's experiment. आणि मग डेव्हीचे प्रयोग आहेत त्याबद्दल. Soon Faraday become indispensable to Davy and was promoted to his lab assistant. आणि म्हणून पुन्हा त्याला लॅब असिस्टंटचं प्रमोशन दिलं. This was his first step towards scientific career. आणि ही पहिलीच त्याच्या वैज्ञानिक जीवनातली पहिली पायरी. Though much of his job now was cleaning labs. लॅब स्वच्छ करायची. At least he got to see some of Davy's leading experiment. Even then, Davy did not have much hope for Faraday. Even though the Davy did not have much hope for the Faraday. फॅरेडेबद्दल त्यांना काय म्हणजे एवढी अपेक्षा नव्हती. Then Faraday got another chance to prove himself. नंतर एक संधी मिळाली मायकेल फॅरेडेंना. One day Davy tried to recreate a famous इलेक्ट्रोमॅग्नेटिझम एक्सपेरिमेंट. इलेक्ट्रोमॅग्नेटिझमचा एक प्रयोग त्यांना करायचा होता विथ फेलो केमिस्टिस्ट विथ अदर विल्यम वॅलस्टोन. आणि त्याचं नाव होतं विल्यम वॉल्स्टन. एक्सप्लोरिंग व्हाय वेन अॅन इलेक्ट्रिसिटी करंट इज ॲपिल्ड टू अ वायर. कसं जातं त्या वायरमधून कसं फिरतं. इट कॉजेस दॅट वायर टू बिहेव लाईक अ मॅग्नेट अँड वायर प्लेज रोल लाईक अ मॅग्नेट. मॅग्नेट म्हणजे चुंबक. ऑब्वियसली द फोर्सेस वेअर कनेक्टेड बट नो बडी हॅड फिगर्ड आउट हाऊ टू मेक इट हॅपन्स कॉन्टिन्युअसली. बरोबर कोणालाही सांगता येईना त्यांच्यापैकी. डेव्ही बिलीव्ड दॅट इफ ही कुड फाइंड आउट व्हाय इट हॅपन्ड अँड कंट्रोल्ड इट. हा एक्सप्लोजन काय झाला. देअर कुड बी मेनी practical applications of the force, but he was unable to figure it out and was frustrated. He then teased Freddyला tease म्हणजे चिडवणे, asking him to try his hand and it after he was done cleaning the lab. लॅब क्लिनिंग कर. व्हॉट हॅपन्स वेन अन इलेक्ट्रिसिटी करंट इज अपील्ड टू अ वायर. जेव्हा वायरला करंट येतं तेव्हा काय होतं. विदिन अ फ्यू डेज फॅरेडे सॉल्व्ड द प्रॉब्लेम. काही दिवसामध्ये मायकेल फॅरेडे सॉल्व्ड द प्रॉब्लेम. व्हॉट वॉज द प्रॉब्लेम. इलेक्ट्रिक करंट. व्हाय इलेक्ट्रिक करंट ॲपिल्स is applied to a wire. Within a few days, Michael Faraday solved the problem. In fact, he went further and the result was the first induction motor. Induction motor म्हणजे काय. डायनामा. कायनेटिक एनर्जी इंटू इलेक्ट्रिक एनर्जी इंटू इलेक्ट्रिक एनर्जी इंटू कायनेटिक एनर्जी. जेव्हा चाक फिरतो त्याला बेल्ट बसवला जातो. मॅग्नेट असते इंडक्शन मोटार. तर त्याचं गतीज ऊर्जेमध्ये इलेक्ट्रिक ऊर्जेचं गतीज ऊर्जेत रूपांतर विज्ञानाच्या भाषेत. इंडक्शन मोटार स्पर्ड अ रिव्होल्युशन. फॅन्स म्हणजे फॅन फिरायला लागले, मोटर फिरायला लागली. एअर कंडिशनिंग, स्वेविंग मशीन्स, शिलाई मशीन्स, फोटोग्राफ्स, पॉवर टूल्स, cars and even trains and aeroplane engines grew out of this simple device, which was born out of mockery directed at Faraday.
फॅरेडे बिकम अ सेलिब्रिटी सायंटिस्ट ओव्हरनाईट. आणि म्हणजे एक महत्त्वाचा सायंटिस्ट ते ठरले. नो बडी नाऊ केअर्ड अबाउट हिज सोशल स्टेटस ऑर एज्युकेशन. आफ्टर दॅट नो बडी केअर्ड अबाउट इकॉनॉमिक्स कंडिशन, हिज सोशल स्टेटस ऑर हिज एज्युकेशन. His social status or education, this young man has just created a revolution. One would think as a teacher Davy was happy at his pupils' achievement. Pupils' achievement. Pupils' achievement. विद्यार्थी, pupil means student. Achievement म्हणजे विजय. But in reality, he was jealous. He was jealous. जळवृत्ती. People started telling Davy that of all his discoveries, that is invention, the best was Faraday's himself. This made him even more jealous. त्याच्यामुळे तो पुन्हा जळू लागला. An energy Davy gave Faraday an impossible task to keep him out of his way. He handed him a piece of Bavarian glass. एक Bavarian ग्लासचा तुकडा दिला. Which was used in the lenses. लेन्सेस म्हणजे चष्म्यासाठी वापरला जातो किंवा दुर्बीनमध्ये वापरला जातो. इन टेलिस्कोप झालं ना मग दुर्बीन, मायक्रोस्कोप अँड मायक्रोस्कोप आलंच बघा पुढं. अँड आस्क्ड हिम टू रिझर्व इंजिनियर इट. Bavarian glass was manufactured by a secret complicated process, and Davy knew that with the equipment म्हणजे वेपन, स्टूल, उपकरण किंवा साधन available in the lab, Faraday would never be able to accomplish the task. त्याला शक्य झालं नाही. This piece of glass become a significant म्हणजे significant means important. This in his life, Faraday had started never give up. To give up, write down the phrase. To give up म्हणजे त्याग करणे, सोडून देणे. टू गिव्ह अप म्हणजे त्याग करणे किंवा हे बघा इथे फ्रेज दिली आहे. टू गिव्ह अप म्हणजे त्याग करणे, सोडून देणे. एव्हरीवन शुड गिव्ह अप वन्स बॅड हॅबिट. प्रत्येकाने आपल्या वाईट सवयी सोडून दिल्या पाहिजे. वाक्यात उपयोग करून घ्या. ॲटिट्यूड. अँड ही रिस्पेक्टेड डेव्ही. आणि त्याने मग काय केलं, डेव्हीला रिस्पेक्ट केला. सो ही ॲक्सेप्टेड द असाइनमेंट डिस्पाईट नोविंग दॅट इट वुड बी व्हेरी डिफिकल्ट. ही टॉईल. टू टॉईल मीन्स टू वर्क हार्ड. राईट डाऊन. टू टॉईल मीन्स टू वर्क हार्ड. अतिशय परिश्रम करणे, कठोर परिश्रम करणे, मेहनत करणे. फॉर 4 years 4 वर्षे विथ नो हेल्प फ्रॉम डेव्ही. डेव्हीची मदत न घेता. अँड ॲज एक्सपेक्टेड फेल्ड. तरी अयशस्वी झाला. फॅरेडे नेवर लर्न द सिक्रेट अँड दिस रिमेंड हिज फर्स्ट फेल्युअर. पहिलं अपयश ॲज अ सायंटिस्ट. To remind himself of these difficult times, he kept a single glass brick on his shelf as a souvenir. This would inspire him during difficult times. In 1829, Davy died. When did Davy die? Humphrey Davy. When did असा प्रश्न. When did Davy died? त्याचं सिम्पल फॅक्च्युअल उत्तर असेल इन 1829. जर कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल असेल तर पूर्ण वाक्यात उत्तर द्यायचं. डेव्ही डाईड इन 1829. डेव्ही डाईड अँड फॅरेडे सक्सिडेड हिम ॲज अ हेड ऑफ द लॅबोरेटरी. आणि मग त्याचा तो प्रमुख झाला. ही वॉज फ्री टू पर्पज व्हॉट एव्हर ही लाईकड अँड ही मेड अनादर रेव्होल्युशनरी डिस्कवरी. आणि एक क्रांतिकारक शोध त्याने लावला. ही नोटिस्ड दॅट इफ ही मूव्ड अ मॅग्नेट चुंबक, इट कुड प्रोड्यूस इलेक्ट्रिकल करंट. दज ही कुड नाऊ कन्व्हर्ट मोशन इन टू इलेक्ट्रिसिटी. म्हणजे गतीचं ऊर्जेत विद्युत ऊर्जेमध्ये करायचं किंवा त्याच्यापासून विद्युत निर्माण करायची, इलेक्ट्रिसिटी निर्माण करायची. दिस इज हाऊ द इलेक्ट्रिकल जनरेटर वॉज बॉर्न. आणि अशा प्रकारे या इलेक्ट्रिकल जनरेटरचा शोध लावला. जनरेटर. व्हॉट इज बाय मीन जनरेटर? जनरेटर या शब्दाचा अर्थ डिक्शनरी मग पहा. विद्युत जनित्र. मराठीमध्ये त्याचा जनरेटर. जनरेटरचा जी कॅपिटल असेल तर ॲज अ गॉड होतो.
God, G for operator, G for God, O for operator.